पौर्णिमेनिमित्त आज पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्यावेळी पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची साफसफाई करून महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घातला गेला आणि आरती सोहळाही संपन्न झालाय. गेली 6 वर्षांपासून ही परंपरा राबवली जात असून शिवभक्तांकडून या परंपरेला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यातील तसेच परजिल्ह्यातील आमदार खासदारांनी या सोहळ्यामध्ये भाग घेतला होता, त्यामुळे तरुण वर्गातून चांगल्या प्रतिसादाबरोबर चांगली मदतही होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील हे शिवछत्रपतींचं मंदिर फक्त पन्हाळगडावरच पाहायला मिळतं. आज गुरुपौर्णिमेनिमित्त हे मंदिर खुलं करण्यात आलं होतं. त्यावेळी शिवभक्तांच्या बरोबर शालेय वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलंय.